नमस्कार. आज मी तुम्हाला लसूण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. चटणी बनवण्यासाठी आपल्याला बेडगी मिरची 5 ते 6 घेतल्या, लाल मिरची 10 ते 12 घेतल्या, आणखी लसूण 1 वाटी, खोबरे 1 वाटी आणि मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. ह्या मिरच्या आपण उकळामध्ये कुटून घेऊ, नंतर मग चटणी बनवायची. थोडं मीठ घालायचं आणि मिरची कुटायची, म्हणजे मग चव येते त्याला. ही चटणी आता उकळतच कुटून घ्यायची, म्हणजे चांगली चव येते. आपण हे खोबरे कुटून घेऊ आणि मग मिक्स करायचं चटणीत. अशा प्रकारे आपण खोबरंही कुटून घेतलेलं आहे. नंतर आता लसूण कुटून घेऊया आणि सगळं मिक्स करून हे आता एकत्र आपण मिक्स करून घेऊ आणि मग या तेलात टाकून भाजून घ्यायची. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं.
तवा घेतलाय. आता थोडंसं तेल टाकायचं. आता हे आपण चटणी परतून घेऊ. चटणी परतून घेतली की खमंग वास येतो, खायला चविष्ट लागते. मीडियम गॅसवर परतून घेऊ 10 ते 15 मिनिटं. आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. मी नक्की करून बघा.